हाय फ्रेंड्स, आरूज किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी जी रेसिपी घेऊन आलेली आहे ती आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे। ही रेसिपी जर तुम्ही हप्त्यातनं फक्त 2दा जरी खाल्ली ना तरी तुमच्या शरीरामध्ये इतकं रक्त तयार होईल की तुम्हाला डोनेट करावा लागेल। तर ही रेसिपी कशी बनवायची ती आता आपण बघून घेऊया। तर या रेसिपीसाठी आता आपल्याला 2 बीट लागणार आहे। बीट बघा एकदम स्वस्तात आपल्याला मार्केटमध्ये मिळून जातात। तर मी इथे 2 बीट घेतलेले आहेत। हे बघा दिसायला एवढे चांगले दिसत नाही, पण आतून याचा रंग खूप छान असा गुलाबी असतो आणि याचे खूप सारे फायदे सुद्धा असतात। यामध्ये विटॅमिन B9 असते, त्यामुळे हे गरोदर स्त्रियांसाठी खूप फायदेशीर ठरते। रक्ताची कमी असल्यास रक्त वाढण्यास याची मदत होते। आता आपल्याला याची साइडचे भाग कापून साले काढून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता इथे मी दोन्ही बीटचे साली काढून घेतलेले आहेत। आता आपण ते मधून कट करून बघूयात। आता तुम्ही बघू शकता दोन्ही बीट आपले एकदम व्यवस्थित छान निघालेले आहेत, खराब नाहीये। तर आता आपण याला किसणीने किसून घेऊयात। एकदम बारीक किसणीने आपण किसून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता बीट आपला असं किसून झालेला आहे। आता आपण याची रेसिपी बनवून घेऊयात। त्यासाठी इथे एक कढई घेतलेली आहे। शक्यतो नॉनस्टिकची कढई तुम्ही घ्या, म्हणजे जी रेसिपी आपण बनवणार आहोत ती खाली लागणार नाही। आता यामध्ये आपण 1 चमचा एवढा तूप घालून घेऊया। आता तूप आपलं गरम झाले आहे। आता आपण जे बीट किसून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया। आता थोडंसं आपण 1 मिनिट याला परतून घेऊया आणि झाकण ठेवून थोडंसं वाफवून देऊया। तर आपल्याला 3 ते 4 मिनिटं हे बीट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे। मध्ये मध्ये तुम्ही झाकण खोलून आणि हे हलवून घ्या। आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत। आता जेवढं बीटाचा किस आहे तेवढंच आपण यामध्ये दूध घालणार आहोत। जर तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही 1 वाटी दूध आणि 1 वाटी खवा यामध्ये घालू शकता, तरी सुद्धा याची टेस्ट खूप छान येईल। पण मी हे फक्त दुधामध्येच करणार आहे, त्यामुळे इथे मी 2 वाटी दुधाचा उपयोग करत आहे। आता दूध टाकून हे मिक्स केलेलं आहे। आता आपण यावर झाकण ठेवून हे शिजू देऊया। जोपर्यंत दूध आपलं पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत हे आपल्याला शिजू द्यायचं आहे। आता मी इथे मनुके 4 ते 5 तास भिजवून घेतलेले आहे। इथे मी 2 वाटी बीट घेतलेला आहे, तर अर्ध वाटी मनुके घेतलेले आहे। आता हे मनुके मी 4 ते 5 तास भिजवून घेतलेले आहे। आता हे काय करायचंय आपल्याला, याच्या बघा आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे आणि हे मिक्सरच्या बाउल मध्ये वाटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता मस्त असे मी मनुके मिक्सर मध्ये वाटून घेतलेले आहे। आता ही पेस्ट आपण जो हलवा केलेला आहे त्यामध्ये टाकून घेऊया। आता तुम्ही बघू शकता दूध सुद्धा आपलं आटलेलं आहे। आता ही पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊया। मनुक्याची पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊयात। आता बघा एकदम कोरडा असा हलवा झालेला आहे। आता आपण त्यामध्ये चवीनुसार गूळ घालून घेऊया। जेवढं तुम्हाला गोड आवडत असेल तेवढं तुम्ही गूळ यामध्ये घालून घ्या। गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर सुद्धा घालू शकता, पण गूळ आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो, त्यामुळे इथे मी गुळाचा वापर केलेला आहे। आता आपण यामध्ये फ्लेवरसाठी वेलची पावडर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया। आता गूळ टाकल्यानंतर थोडंसं पाणी याला अजून वळलेलं आहे ते आपण आटवून घेऊयात। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील। तर चला तर भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत।